नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया मुख्य खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात नवीन वर्षाच्या आनंदोत्सवात बंदी. शिवप्रकाश देवराजू. ब्रिटन व्हायरसाचे रुग्ण भारतात पावले. श्री क्षेत्र कृष्णापूर कोळगे हिंगा दत्त जयंती आज उत्साहात साजरी. सांसद अनंत कुमार हेगडे हेमगेली आरोपातल्यान मुक्तता. टागोर बिचाक पगार बांधूक नगरसभेला विरोध. बसवणगाव दत्त जयंती आज साजरी. आता पळया सविस्तर खबरो. नवीन वर्षाचा आनंदोत्सव साजरा करूक करावळी भागात समुद्र किनाऱ्यावर लक्ष केंद्रित केले पोलीस अधिकारी श्री शिवप्रकाश देवराजू. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या मुर्डेश्वर ते कारवार गोवा राज्याच्या सीमेपर्यंत 144 कलम लावणं. डिसेंबर 31 सांजेचे 4 घंट्याच्या जानेवारी 1 सकाळी 6 वाजपर्यंत निषेधाज्ञा जारी केला. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या सुव्यवस्थे खातीर जिल्ह्याच्या करावळी भागात समुद्र किनारे, ऐतिहासिक स्थळ, सार्वजनिक जाग्यार कसलीच मिरवणूक, विजयोत्सव, प्रतिभटना मिरवणूक तसेच सार्वजनिक सभा घेवची ना. या काळात भारतीय दंड संहिता कलम 144 निषेधाज्ञा जाहीर केला आणि सगळ्या जाग्यार पोलीस बंदोबस्त कडक पहार उरतलो असे जिल्हा पोलीस वरिष्ठ अधिकारी श्री शिवप्रकाश देवराजू हेमी कळयला. श्री क्षेत्र कृष्णापुरात दत्त जयंती उत्साहात साजरी. कारवार तालुक्याच्या अस्नोटी कोळगे कृष्णापूर हिंगा आज श्री विठ्ठल रुक्माई देवस्थानाचं दत्त जयंती निमित्त वार्षिक जत्रेचा उत्सव झालो. अस्नोटी कृष्णापूर हे क्षेत्र पंढरपुराचे दुसरे स्थान. पंढरपुरा इथलेच श्रद्धेन भक्तिभावान भक्त या देवाचे दर्शन घेऊन कृतार्थ जातात. गेल्या 3 दिवसांच्या या देवळाकडेन सकाळी सांज धार्मिक कार्यक्रम जातीर आसात. आज मुख्य आणि अखेरचा दिवस असा. सरकाराल्या कोविड नियमाचे पालन करून सामाजिक अंतर पाळणं, सॅनिटायझर नियमित वापरणं, सार्वजनिकांन देवाल दर्शन घेतले. कोविड महामारी लागून बाकी सांस्कृतिक कार्यक्रम रद्द केले असे देवस्थान कमिटीन कळयला. उळगाव बसवणगाव हिंगा श्री दत्त जयंती साजरी. कारवार तालुक्याच्या उळगाव बसवणगाव हिंगा श्री दत्तगुरु देवस्थानाचे दत्त जयंती उत्सव आज उत्साहात साजरा झालो. या श्री दत्तगुरु देवस्थानाक श्री औदुंबर धर्मक्षेत्र असेही म्हणतात. या वर्षाक कोविड महामारी लागून श्रीचो उत्सव फक्त धार्मिक कार्यक्रम साजरा केलो. मनोरंजनाच्या कार्यक्रमात नाटक रद्द केले. भक्तां सामाजिक अंतर पाळणं, मास्क, सॅनिटायझर वापरणं, देवाल दर्शन घेऊन श्रीचो उत्सव पार पाडलो अशें कमिटीन कळयला. सांसद अनंत कुमार हेगडे हेमका आरोपांतल्यान मुक्तता. उत्तर कन्नड जिल्ह्याचे सांसद श्री अनंत कुमार हेगडे हेमका मुस्लिम धर्माची भावना दुखयले बदल आरोपांतल्यान मुक्त केला. इस्लाम धर्म जगाक एक बॉम्ब आशिल्ल्यासारखे असे वक्तव्य केल्ल्या आरोपाचेर 2016 सालात शीर्षित प्रचारा वेळार मुस्लिम धर्माची अवहेलना केली म्हूण दक्षिण कन्नड युवक काँग्रेस उपाध्यक्ष श्री लोकसन बंटवाळ हेमी दिल्ल्या तक्रारीचेर शिर्शी पोलीस ठाण्यात IPC 295A या कलमाच्या आधारान 2 धर्माच्या लोकांमधी उद्देशपूर्वक द्वेष करचो प्रयत्न म्हूण श्री अनंत कुमार हेगडे हेमचेर प्रकरण दाखल केले. जाल्यार अनंत कुमार हेगडे हेमगेल्या वतीन वकील श्री संतोष नागराळे हेमी वाद मांडून खुलासो केलो की श्री हेगडे हेमी जाणून बुजून 2 धर्मात द्वेष जावच्या उद्देशान उच्चारिल्ले आशिल्ले तर भावनेच्या भरात तेमचेर खोटी तक्रार दाखल केल्ली आसा. दोन्ही बाजूची सविस्तर माहिती ऐकून विशेष न्यायमूर्ती त्यागराज N इनवळली हेमी तेका या प्रकरणांतल्यान मुक्ती दिला. ब्रिटन व्हायरस रुग्ण भारतात पावले. अख्ख्या जगात धुमाकूळ घायले ब्रिटन व्हायरस लागण भारत देशात सहजाण मेळ्ळा असे केंद्रीय आरोग्य खात्यान कळयला. तसेच बेंगळुरात रूपांतरी कोरोना व्हायरस मेळ्ळा. सगळीकडे आरोग्य खात्यान हाय अलर्ट जारी केला. ब्रिटन व्हायरस मेळिल्ली प्रवासी माहिती संग्रह करू लागला. हेमी खंय खंय गेल्ले, तेमगे संपर्कात कोण कोण येयले हेचो तपास करूक अधिकारी तपास कामाक जोरदार लागला. बेंगळुरात कोरोना 2.0 रूपांतरी या व्हायरसान सरकारा मुखार एक मोठे आव्हान आसा. ब्रिटन व्हायरस लागण जाल्ले 3 जाण ब्रिटन एअरलायन्सच्या विमानान भारतात येयले अशी माहिती मेळ्ळा. व्हिक्टोरिया हॉस्पिटलात तेमगेली देखभाल जातात अशें कळयलां. आज सध्या या महाभयंकर रोगान लोकांली भय आनीक वाडला.
कारवार टागोर बीचाक पेगार बांदूक नगरसभेलो विरोध. कारवार शहराचे प्रसिद्ध असे प्रवासी स्थळ म्हणल्यार रवींद्रनाथ टागोर बीच. या बीचाक पेगार बांधूक सुरुवात केला. या बीचाक रस्त्या बाजूच्यान पेगार बांदच्या कामाक नगरसभेच्या पहिल्या सभेतच सगळ्या सदस्यांनी तीव्र आक्षेप घेतलो. या कामाच्या निर्मिती केंद्राचे अधिकारीक शासकीय रुपाली नाईक हेमी हे काम ताबडतोब थांबवची सूचना दिली. समुद्र किनारो हो सार्वजनिक प्रवासाक मुक्त उरूं जाय अशी त्यांनी ताकीद दिली. नगरसभा सदस्य श्री संदीप तळेकर हेमी बीचाक हो पेगारो नाकाच नाका आत्ताच ठराव करून वरिष्ठ अधिकाऱ्या धाडा म्हण आग्रह केलो. आणि एक नगरसभा सदस्य श्री गणपती नाईक हेमी टागोर बीचाचे उत्पन्न पुराय जिल्हा कार्यकारी मंडळा वयता म्हण बीचाक नगरसभेच्या कसलीच आर्थिक सहाय मंजूर करची नाका आणि नगरसभेच्या कामगारांक थंय कसल्याच कामां धाडू नाका अशें म्हटले. बीच सुदारणेच्या नांवान टागोर बीच तेमगेल्या मुठीत दवन घेवन अभिवृद्धीची करची सोडून बीच म्हण बंजर जागो शकून दवरला म्हण तेमी नाराजी व्यक्त केली. आज उत्तर कन्नडा जिल्ह्या भितर 7 कोरोना पॉझिटिव्ह केसीस मेळ्ळी. कुमटा 5, होन्नावर 1 आणि जोडा 1 कोरोना पॉझिटिव्ह केसीस मेळ्ळी. तशेंच 14 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 1, कुमटा 3, सिद्धापूर 7, येल्लापूर 1 आणि मुणगोड 1 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 14,229 कोरोना रुग्ण मेळिल्ले आसात. तशेंच 13,975 रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाल्ले आसात. अजूनही 68 कोरोना रुग्ण उपचार घेतले आसात. तातूंत भितर 2 हॉस्पिटलांत आणि 66 होम आयसोलेशनांत उपचार घेतले आसात. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 186 लोकांले मरण जाल्ले आसा. इतल्यान आजचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगाच सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.